अहो साखर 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 येत आहे काकी काकी बाय नागले पुण्यवान म्हणतो तो जीव घेतलो राक्षस आपण तर कोणाचा भेटलो आपण अभियान कोणा आपण कोण जायचं का आपण मध्ये आपण मध्ये आपण शुभ्रा शुभ्रा देवासाठी धावून किती ना हे आहेस माझा मूड बरा म्हणून सोडलं तो त्याच तू बेक यार तुझ्या सोडलं का दिलो रे शुभ्राच्या नावाने हाव कोणा बिना शुभ्रा असला आणि कोणा हाव कोणा बिना